सामील जातले हाच्या खातीर तुमच्या सगळ्यांचे हांव पयलीं अभिनंदन करता. NSSचो मोटो नॉट मी बट यू हे फक्त घोषवाक्य न्हय तर ते तुमच्या आयुष्यातले एक ब्रीद वाक्य करत. दुसऱ्याची सेवा करत, समाजाची काळजी घेवप आणि एक जबाबदार नागरिक जावप हीच ह्या ब्रीद वाक्याची शिकवण आसा. स्वामी विवेकानंदांनी म्हटलेलं आसा की जे दुसऱ्या खातीर जगतात तेच खरे जगतात. हो विचार NSSचो आत्मो जावन आसा. शिक्षण फक्त गुण मेळोवपा खातीर आसचें न्हय तर ते संवेदनशील मन, सेवाभावी वृत्ती आणि समाजात उपकारक जिणे जगता खातीर आसप. स्वामी विवेकानंद म्हणटाले सदांच की अराइज, अवेक अँड स्टॉप नॉट टिल द गोल इज रीच. तुम्ही खंयच्याय उपक्रमान, प्रोजेक्टान जेन्ना भाग घेतात तेन्ना तुम्ही हे ब्रीद वाक्य मतीन दवरपाक जाय. आज आपल्या देशात तरुणांची खूब गरज व्हडली आसा. आमचे गोंयचे तरणाटे मिलिटरीन वचपाक अनमनतात. तांणी वचपाक अनमनतात पण तुमचे जर उच्च कोटीचे जर स्वप्न आसलें जाल्यार तुम्ही हे करूंक शकतात. तांचो एक विचार मतीन दवरात, एक विचार स्वीकारप आणि तोच तुमच्या जीवनाचो उद्देश करात. राष्ट्रीय सेवा योजना NSS भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयान 24 सप्टेंबर 1969 या दिसा महात्मा गांधीच्या जन्मशताब्दी वर्सान सुरू केली. विद्यार्थ्यांनी समाजाकडे जोडून घेवचे, समाजात जबाबदारीची जाणीव वाडोवची आणि नेतृत्व गुण विकसित करचे आणि राष्ट्र निर्माणात योगदान दिवचे हाच्या खातीर NSSची स्थापना जाली. आयज लाखो विद्यार्थी NSSचे व्हॉलंटियर्स जाल्ले आसा. NSSचो स्पेशल कॅम्प हो फक्त 60 दिसांचो कार्यक्रम नासता तर समाजाकडे जोडून घेवपाची एक ती सुवर्ण संधी आसता अशें हांव मानता. आमच्या हायर सेकंडरीत आमी 20 कॅम्पांतल्यान आमी वेगवेगळे प्रोजेक्ट केले. तातूंत आमी बायो खणल्यो, शेतांत भात कापणी केली, मळणी केली, ग्राउंड लेवलिंग केले, तर क्लिनिंग कॅम्पस प्रोजेक्ट घेतलो, रस्ते साफ केले, वेगवेगळी अभियानां राबयली. प्लास्टिक फ्री सोसायटी, ग्रीन एन्व्हायरमेंट, नशामुक्त भारत, ब्लड डोनेशन हे सगळ्या भितर तुमचो NSS मोठो उठून दिसता. हालीं आमी ह्याच वर्सा एक प्रोजेक्ट घेतलो, तो तुमकां घेवपाक येता. रेग्युलर एक्टिव्हिटी, स्वच्छता, शिस्त, प्रेम आणि मानवतेचो संदेश दियात आणि तुमच्या भावी आयुष्या खातीर तुमकां खूब शुभेच्छा. सगळ्या आयोजकांचे आभार. तशीच म्हजी पण तुमकां एकच गोष्ट सांगूंक इच्छिता, हे जे सगळे सब्जेक्ट आसा ह्या सगळ्या सब्जेक्टांक कवर करपी सब्जेक्ट म्हणजे NSS. तुम्ही केन्ना चिंतला हेचेर? NSS जो असो सब्जेक्ट आसा तो सगळ्यांक कवर करता. कारण प्रास्ताविक भाशण करताना धवे टिचरीन एक मुद्दो सांगलेलो की NSS हो सब्जेक्ट स्कुलाच्या क्लासरूमांत भितर शिकपाचो नाहीच. आमकां तो भायर वचून शिकचो पडटा, प्रॅक्टिकली वर्कआउट करचें पडटा कितें तरी. आतां आमच्या सोपटे टिचरीन वर्षभराचे प्रोग्राम आसले, ते समाजात वचून करचे पडटात आणि समाजाशी नातें जोडपी अशा पद्दतीचो हो सब्जेक्ट NSS. आमी जे 4 पेजीच्या भितर शिकतात, जे कितें शिकतात वेगवेगळ्या विशयांचे निमित्तान, हे प्रॅक्टिकली वर्कआउट करपाचो सब्जेक्ट म्हणजे NSS. आणि म्हणून म्हाका दिसता NSS हो सगळ्यांत महत्वाचो सब्जेक्ट आसा. सगळेच महत्वाचे, पण ह्या सगळ्यांक कवर करपी असो सब्जेक्ट म्हणजे NSS हो सब्जेक्ट आसा. आमी ज्या समाजात ल्हानाचे मोठे जातात त्या समाजा खातीर आमचे कितें तरी देणें आसा. वी हॅव टू कंट्रिब्यूट समथिंग टू दीस सोसायटी अशा प्रकारचो कॉन्सेप्ट हो डेव्हलप करपी हो सब्जेक्ट आसा NSS. आणि म्हणून आमकां आयकॉन दिला. आयकॉन कोण दिला आमच्या समोर? कोण दिला आयकॉन? मोठ्यान उलया जरा. आयकॉन कोण आसा आमच्या समोर? कोण आयकॉन तो? शाहरुख खान, सलमान खान, आमिर खान के आदि कोण?
अक्षय कुमार ना, कोण दिला? स्वामी विवेकानंद. म्हणायचं सगळ्यांनी तिथे म्हणत राहिलं बरोबर. उद्योगच्या सगळ्या भाषणाने त्याचा उल्लेख घेऊन गेला होता. उत्तिष्ठत जागृत प्राप्य वरांनी बोधत. आणि किती संदेश दिला जगाला, सगळ्या मानव जातीत दिला आणि तुमचा आपला खूप दिला. अरे मान पाहिजे उत्तिष्ठत जागृत, अराईज आणि अवैध असं म्हटलं. आणि स्टॉप नॉट टिल द गोल इज रीच. आपले ध्येय, गोल म्हणजे ध्येय, उद्दिष्ट साध्य जायचं, थांबा नका, राहा नका असं म्हटलं. फक्त 39 वर्षांचे आयुष्य जगलं स्वामी विवेकानंद. फक्त 39. पण ताण्या काही अशा अजरामर गोष्टी करून ठेवलेल्या असतात की आज सुद्धा आमच्या सिलेबसात त्याला खूप मोठे स्थान असतात. त्याचे पवित्र वाक्य सगळ्यांनी ऐकले असलेले, सर्व धर्म परिषद असले अमेरिकेत शिकागो. आणि त्याने किती म्हटलं आपल्या भाषणाची सुरुवात करताना, माय ऑल डिअर ब्रदर्स अँड सिस्टर्स ऑफ अमेरिका असं म्हटलं. त्याच्या आधी येताना ते सगळ्या गीता म्हणाले लेडीज अँड जेंटलमॅन असं सुरुवात करतात, सभ्य स्त्री पुरुष. आणि गेले म्हटले माय ब्रदर्स अँड सिस्टर्स म्हटलं, सगळ्या भाव आणि बहिणी अशा अर्थात त्याने साथ घातला सगळ्या. आणि त्याच्यामुळे त्याचं टाळ्यांचं कडकडाट झालं. आणि पुढले महिने एक महिनाभर साधारण अमेरिकेत तो व्याख्यान द्यायचं, ज्या मनशाक आदल्या निष्पाक ना त्या शिकागोची सर्व धर्म परिषद रिलिजियस कॉन्फरन्स असते त्या मनशाक दुसऱ्या दिवसापासून भरपाक लोक येऊन लागले. आणि आपल्या आलिशान गाड्यांनी बसवून आलिशान आपल्या घरात हरवून त्याची व्याख्यानं ठेवली शाळा कॉलेजांनी. असं पराक्रम करते मनीस. तर त्याचे चरित्र तुम्ही वाचा, हे माझं महत्वाचे सांगतात. आमच्या लायब्ररीकडे खूप बुका असतात कानामध्ये, ते वाचा म्हणजे आपल्या जीवन दिलं. तुम्ही पळतात GNH. माजी, आपको ना सरप्राइज देना था. इन्होंने अपना ट्रांसफर यहाँ करवा दिया है. हाँ माँ. और अब जाके मुझे भी एहसास हुआ कि जिंदगी की खुशी अपने घर में है. और माँ जी, जिस किचन में पंचामृता हो उस घर में खुशियों के अमृत की बारिश तो हमेशा होती रहती है. दादी, आज मैंने सुबह गार्डन का सारा काम पूरा कर दिया. पंचामृता, भारत की पहचान. घर घर में पंचामृता.